चला तर मित्रांनो, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे व्हॉट्सअपवर ग्रुप कसा बनवायचा आहे। मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मी डीपी ग्रुपवर कसा टाकायचा आहे ते बी मी तुम्हाला सांगणार आहे। शेवटपर्यंत पाहायला विसरू नका आणि व्हिडिओ चालू करायच्या आधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, कारण तुमच्या प्रत्येक व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन येईल। चला व्हिडिओ करा सुरू। चला तर मित्रांनो, मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे मोबाईलच्या स्क्रीनवर आणि तुम्हाला मोबाईलच्या स्क्रीनवर मी तुम्हाला दाखवणार आहे ग्रुप कसा बनवायचा आहे। तर आपल्याला व्हॉट्सअप ओपन करायचं आहे। ओपन केल्यानंतर जे आपले ग्रुप असतील किंवा मेसेजर असतील ते आपल्या समोर दिसणार आहे आणि दिसल्यानंतर आपल्याला काही खाली अलीकडल्या साईडला आपल्याला मेसेजचं ऑप्शन दिसणार आहे, त्याला आपण क्लिक करायचं आहे। क्लिक केल्यानंतर आपल्याला काही जे आपले कॉन्टॅक्ट नंबर असतील ते आपल्याला आपल्या समोर दिसणार आहे आणि दिसल्यानंतर आपल्याला एक नंबरचा ऑप्शन दिसणार, म्हणजे 1 नंबरचा आपल्याला ऑप्शन दिसणार आहे न्यू ग्रुप आपल्याला इथं दिसणार आहे आणि त्याला आपण क्लिक करायचं आहे। क्लिक केल्यानंतर इथे आपले जे मोबाईल नंबर व्हॉट्सअप नंबर असतात, कॉन्टॅक्ट असतात, आपल्याला त्यांना ॲड करायचं आहे। त्यांना कोणाला ॲड करायचं आहे त्यांना ॲड इथे करायचं आहे। तर मी तुम्हाला दाखवण्यासाठी मी एकाला ॲड करून दाखवणार आहे आणि ॲड केल्यानंतर आपल्याला वरी दिसणार आहे कोणाला ॲड केलेलं आहे। तर पुढे आपल्याला पुढचं ऑप्शन दिसणार आहे, तर पुढे आपल्याला क्लिक करायचं आहे। क्लिक केल्यानंतर इथे दिलेलं आहे टाईप ग्रुप सब्जेक्ट। तर इथे काय दिलेलं आहे, आपल्याला ग्रुप एडिट करायचा आहे, म्हणजे आपला ग्रुपचं नाव काय द्यायचं आहे। मी तुम्हाला इथे ग्रुपचं नाव काय द्यायचं आहे तुम्हाला इथे लिहायचं आहे ग्रुपचं नाव। तर मी आपल्याला तुम्हाला दाखवण्यासाठी मी ग्रुपचं काहीतरी नाव देत आहोत। मी देत आहोत बेस्ट फ्रेंड्स आणि आपल्याला काही स्टिकर लावायचे आहे। बघा, अलीकडून त्यांना घ्यायचं आहे आणि इकडून काही स्टिकर लावायचे आहे। बघा, आपले ते कॅमेराचा ऑप्शन दिसणार आहे, म्हणजेच आपल्या ज्या ग्रुपवर आपण एडिट करत आहोत त्यांना आपल्याला डीपी टाकायचं, म्हणजे प्रोफाईल। तर मी तुम्हाला दाखवण्यासाठी एखादा प्रोफाईल तुम्हाला घेऊन दाखवणार आहे आणि हा प्रोफाईल मी तुम्हाला टाकतोय आणि आपल्याला खाली दिलेला असेल डन, त्याला क्लिक करायचं आहे। क्लिक केल्यानंतर आपल्याला राईटचं ऑप्शन दिसणार आहे खाली, त्याला क्लिक करायचं आहे। क्लिक केल्यानंतर आपला क्रेडिट ग्रुप होईल। तुम्ही पाहू शकता आपला ग्रुप झालेला आहे, तुम्ही पाहू शकता।